खोबरा तेरा साथ ना छोडेंगे। तर मित्रांनो शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांका। तर रात्री जो हळदीचो डान्स, रात्री जो कार्यक्रम तुम्ही बघितला हळदीचो, तर आता असा लग्नाक जाऊचा लगीन काही लांबत नाही। हा बघा आपला समाज मंदिर, त्याच्यानंतर बुद्धविहार खाली आंबेडकर भवन, तर थंय मग जाऊचा असा लग्नाक खायचा। बाजूकच हे हॉल बिल म्हणजे स्टेज टाईप सगळा सेट बीट लावलेलो असा। तर मग लग्न आहे होणार आणि नवरो खूप लांबवरनं इलेलो असा। तर ते पण रात्री इकडेच येते। तर आता बघूया। तर चला व्हिडिओवरती चालू राहा शेवटपर्यंत। त्याचप्रमाणे माता रमाबाई विभागाच्या आजीबाजी पदाधिकारी तसेच सर्व गाव सदस्य हाँ कराओ खिलाओ डीजे ऑपरेटर बघ आमचं कसलं लावतो म्हणजे सोबत रे त्याच्याबरोबर एकटा त्याचा मार घाला। या ठिकाणी सांगलं ना 5 महिला येऊन कोणाच्या डोक्यात लागला या काय रे नियोजित वर वधूंना कुंकुम तिलक करायचा आहे। पटकन वेळ काढायचा नाही, जरा वेळ झालेला आहे, लवकर या। मॉब फेमस झाली काय या काय रे बिट्टे जिलेबी टमाट्याचा पाणी खाऊन इले काल काय बहिणा उड्या मारू तू काय उड्या मारी काल सर्वांनी या ठिकाणी शांती सहकार्य करायचं आहे। पाठी ढागा लागली थोड्याच वेळात मंगलट्टा वार्ता होणार आहे। बंधूंनो सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे। मी करार पदाचं वाचन करत आहे। सर्वांनी जरा शांती सहकार्य करा। सर्वांना विनंती करतो की सर्वांनी जरा शांती सहकार्य करा। कोणाचा घुसलो काय वाटता या ठिकाणी मी साखर वाटतं जे आंघोळ करून इलो ना। सर्वांनी या ठिकाणी मुक्काम पोस्ट तालुका कणकवली सिद्धार्थनगर जिल्हा सिंधुदुर्ग पिनकोड 416602 पूरा नाम सुनील कुमार आनंददास कांबळे उम्र 33 शिक्षा इलेक्ट्रिक इंजिनियर। मध्यंतर आहे हो मध्यंतर हे अजून एक पार्ट हा अजून एक पार्ट हा अजून गाडी येते ना आणि ताजवाल्याकडनं घेऊन येतात लोक येते घेऊन येतात ताज कोण ताज हे जा दिलं नाही लावून वाटतं काय ले काय झालं या ठिकाणी जय मंगल गाथा होत आहे। बहिणा सकाळी सगळे आपण सर्वांनी सकाळी सगळे बाप बीप देत शांत सहकार्य करायचं आहे। अरे 8 वाजता थंड पाणी घेऊन पिकतो रस्त्यावर 8 वाजता सकाळी सगळे पाणी थंड कोण पिता फ्रीज मधला लगे आत ना
काय चालला बाजूक बसव तुझ्या अरे नन्ना नन्ना पुरत ना जेवण म्हटलं पुरत ना मी काय झालो ना तुला तू काय काय होता तू तरी लाईत रो वही नाही बॉक्स कोपऱ्यात जाऊन परत नंतर उडवणार असतो खालती गाडीवर ताच करता जिंकता बहीण मागचीच नव्हतं भीती वाटतं उडवा धो झोपला टोपो निघला जरा ह्या काय भाजी कोण येऊ बंद कर तो पाय अच्छा हमको सिखा रिया है अरे कहना क्या चाहते हो खोबरा असली साडी घातलेला ना असली साडी घातलेला ना तू मग असली साडी होती ना याच्याकडे चेंज कधी केल्या अरे मोबाईल कोणाचा चांगला माका जरा सांग ना मोबाईल कोणाचा चांगला आणि अनिकेताचा नको दादा सुनो दादा देऊ तर 3:15 3:30 त्यांचा कामाचा टायमिंग आहे तर त्यांना लवकर जायचं असल्यामुळे त्यांच्याने कसं जेवण घेतलं ना बघा थोडक्यात डेस्क असा डेस्कवर होतं उभे भुपे जेवण म्हणतात ते का त्या पद्धती एका जेवण तुबू विनर रोहित तुबू कसं बॉक नव्हता तुबू उडवता धनाधन पाहुण्यांका तरी जेवू द्यावा पाहुणे जेवचेच असत अजून पाहुण्यांका जेवू द्यावा नाही जेवली अजून पाहुणे असत जेवची पंचमी ह्या काय आधी या काय वरती बघ असं काय लागतंय का आता कसं बघलं एवढं ऍटिट्यूड नको एवढं कॅमेरा बिमेरा फुटात आणि परत काय भावाशी नवरीचा भाऊ काय म्हणतोय आजचा दिवस आणि कालची रात्र कालचा दिवस कसा गेला कालचा दिवस चांगला गेला पण आता जरा डोळ्यातून माझ्या पाणी येत राहणार माझी बहीण इथून जाणार मला खूप वाईट वाटणार ता तर असतात रे आता प्रत्येकाचा असता काय चुकला माकला असला तर माफ करा पण मस्त सगळ्यांनी सहकार्य केल्याने मला बरा वाटला आता आमच्या डोळ्यातनं पाणी काढून तिकडे आपले फोटोग्राफर बरेच वर्षाचा अनुभव असलेले
फोटोग्राफर. तुम्ही जे कार्य करता जेवलं अभिमानास्पद आहे. अभिमानास्पद आहे. असं तुमचं युट्यूब चॅनल आणि चालत राहो आणि भरभराट युट्यूब चॅनलची माझ्याकडे तुम्हाला शुभेच्छा आहेत. बघा इकडे बघा इकडे. थोडे थोडे आधी जरा सगळे जर नाही. उडव. स्वप्नील बाय या बिंदास. पुरी लवर, भाकरी लवर आणि चपाती लवर. तर मित्रांनो आम्ही आता जेव बसलो. माझ्याबरोबर मरलो. नंतर काका पण भाजी वाटा बाबा. बटाटे घ्यायची. बटाटे घालू नको बाकी वाटणे. इकडे बसलो हेमंत, तिकडे राजगुहाचा. तर बाकीचे अजून पोरगे जेवचे असत. बघूया आपण जेवूया. हा वाढ काका वाढ. ओके. इलास ना ताड होऊन जावा. चला जेव बसाय लवकर आपण जेवूया. राकेशान घेतल्या ना भात ओढू का बघा. राखो बघा. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है. दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. आवाज येत नाही रे.
साथ ना छोड़ेंगे। काही गेले बाकीचे काय गेले क्या बात क्या बात क्या बात क्या बात क्या बात क्या बात वीडियो काढ शाल घालता शाल घालता शाल ह्या कायचा लावलं गाणं चला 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 सोडलास नवरीक सोडलास ना पूर्ण पूर्ण सावकाश जावा सावकाश जावा खुनबिन करा पोचल्यावर आणि आमच्या होय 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 काय म्हणतो आपलं चॅनलला सबस्क्राईब करा आमचा कोकण कोणतं नाव बस लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा चॅनलला नोटिफिकेशन ऑल करून टाका बस जा जा आज जा गाव बघून येतोय तुम्ही पण जातोय का अरे काय करत ना सोनीच बोलला आती आहे म्हणून परत सोनीच बोलला आती आहे परत तोंडवर झालं हात झोपात ते ना जागी तिकडनं जागी जरा चला चला भाऊजी काय चला येतो ना चला चला अजून कोण नाही ना बघा जावा नीट जावा नीट जावा चला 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 गाडी गेले सोडूक महिना किती गर्दी आहे चला